गेल्या 24 तासात पाणलोट क्षेत्रात दमदार पाऊस झाल्याने पिंपरी चिंचवडला पाणी पुरवठा करणाऱ्या पवना धरणात जवळजवळ 32% भरले आहे. पावसाळा उशिरा सुरू झाल्याने पवना धरणाचा पाणी साठा 13% खाली गेला होता. मात्र 1 जून पासून पाऊस सुरू झाल्याने दररोज पाणीसाठ्यात भर पडू लागली आहे. गेल्या 24 तासात धरण क्षेत्रात 36 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. सध्या धरणात 31.84% पाणी साठा आहे. गेल्या वर्षी आजच्या तारखेला धरण 39.44% भरले होते. पवना धरण क्षेत्रात या पावसाळ्यात एकूण 844 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. गेल्या वर्षी या तारखेपर्यंत 883 मिलीमीटर पाऊस पडला होता. यंदा उशिरा पाऊस सुरू होऊन देखील तो मागच्या वर्षीच्या आकडेवारीच्या जवळपास पोहोचला आहे. या पावसाळ्यात पाणीसाठ्यात 18.38% वाढ झाली असून त्यापैकी 4.91% म्हणजे सुमारे 5% वाढ कालच्या एका दिवसात झाली आहे.